थांबली गँग झिरो बॅकबोन ब्लॅक चेज आणि कॉप्स करते ट्रॅक फोन रॅप सोड टू वन साइड यूथ मोटिवेट करतो डॉन ड्रिप मध्ये महाद्यांना वेट करतो माझी टोळी थांबली गँग झिरो बॅकबोन ब्लॅक चेज आणि कॉप्स करते ट्रॅक फोन यंग पिढीची वन साइड यूथ मोटिवेट करतो एक खाजवा ट्रिप मध्ये महाद्यांना वेट करतो। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर। त्या चॅनलचं नाव निदान क्रिएशन। तर आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल लवकरात लवकर सबस्क्राईब करा। व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारे बीट मार्क्स कीपॅड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला आयफोन इमोजी पावडर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। मित्रांनो, बीट मार्क इम्पोर्ट नसेल करता येत तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि आपण तिथे बीट मार्क लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही इम्पोर्ट करू शकता APK मध्ये। आता बघा कशा प्रकारे केलेले आहे। आता आपल्याला लिंक आलेली आहे, इम्पोर्ट वर क्लिक करा आणि नेक्स्ट, आणि आपली बीट मार्क आलेली आहे। आता आपल्याला त्याच प्रकारे कीपॅड पुन्हा इम्पोर्ट करून घ्यायचे। बघा या प्रकारे दोन्ही पण इम्पोर्ट झालेले आहेत, बीट मार्क आणि कीपॅड।
नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।